आमचे जीवलग मित्र गुणवंत कीर्तिवंत व्यक्तिमत्व आणि राज्याचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या निवासस्थानी शासकीय निवासस्थानी आलेलो आहोत। आणि बाळासाहेब थोरात आणि आमची दोस्ती जर पाहिली तर कॉलेज जीवनापासून थोडं सुदामांना होते, सुमंत कोल्हे होते। आम्ही पहिल्या याच्यामध्ये मला ती भाषण थोडीशी लिहून द्यायची आणि कुठेतरी चौकामध्ये बोलायचं। पण बाळासाहेब थोरात आणि ती मैत्री कायमची टिकवली याचं कारण महत्त्वाचं असं आहे की सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात तथा दादा यांनी त्यावेळी पद्मश्री स्वर्गीय विनोभाऊ खांडेकर यांची माझी ओळख करून दिली। आणि नावाकाळामध्ये मी 2-3 तास बसायचो फक्त नोकरी करून। आणि त्यामुळे मी पत्रकार दादांनी मला एक सांगितलं की तू असे कुठं लोकांच्या याच्यामध्ये हे करायला, तू स्वतःचं वृत्तपत्र तयार कर। म्हणून 1988 साली तत्कालीन आमदार आणि सध्याचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नवस्फूर्ती नावाचं वृत्तपत्र सुरू केलं। अत्यंत संघर्षाने असा प्रवास, परंतु त्या 2 गोष्टींचा उल्लेख केला पाहिजे की आम्हाला या वृत्तपत्राला बाळासाहेब पहिले जाहिरात देणारे कोण असतील तर स्वर्गीय भाऊसाहेब थोरात तथा दादा कारखान्याची पहिली जाहिरात 500 रुपयाची आणि स्वर्गीय सॉलिसिटर गुलाबराव शेळके सध्याची जी GS महानगर बँक आहे जिचे चेअरमन उदयदादा शेळके आहे, ही 2 माणसं आम्हाला पुढे आली। सहकार महर्षी प्रभाकरराव भोर यांनी आम्हाला संघाची पहिली जाहिरात दिली आणि हा ऋणानुबंध इथपर्यंत चालला की संघर्षाने नोकरी करत पत्रकारिता केली, परंतु सहकाराचा असा हाच जीवनाचा केंद्र म्हणून मानला। बाळासाहेब महत्त्वाचं असं आहे की आपण एक गुणवंत आणि कीर्तिवंत मंत्री म्हणून अनेक वेळा काम केलं, तर या महसूल मंत्री म्हणून लोक आपल्याकडे अत्यंत आदराने पाहतात। अत्यंत शांत संयमी स्वभाव आणि आलेला माणूस हा माझ्या कुटुंबातला माणूस आहे। नेमकी या यशाचं रहस्य काय? शांतारामजी तांगडकर हे माझे मित्र आहेत। शेतकरी कुटुंबातले, छोट्या गावातून येऊन त्यांनी मुंबईसारख्या ठिकाणी वृत्तपत्रामध्ये ते आले, पत्रकार झाले आणि एवढंच त्यांचं स्वतःचं वृत्तपत्र काढलं। आता त्यांचे चिरंजीव आता आणखी पुढं वेब चॅनल त्यांनी सुरू केलेलं आहे, केबल नेटवर्क सुरू करतायत। एक धडपड त्यामध्ये या कुटुंबाची दिसते आहे। माझ्या पूर्ण शुभेच्छा या निमित्तानं कायमच त्यांच्याबरोबर राहिल्या, पुढेही राहतील। असं आहे की आपण सर्व शेतकरी कुटुंबातून, ग्रामीण भागातून आल्यानंतर ते प्रश्न आपल्या सर्वांना माहिती की किती कठीण जीवन या सर्व जनतेचं असतं आणि त्यांना मदत करण्याचा प्रयत्न महसूल विभागाच्या माध्यमातून माझा असतो। आणि एकदा प्रामाणिकपणे मदत करायची असं ठरवल्यानंतर आपोआपच सगळ्या गोष्टी सोप्या होत असतात। यामध्ये मनापासून प्रामाणिकपणे प्रयत्न हा आमचा असतो। बाळासाहेब, महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण या ठिकाणी काम करत असताना आमच्या मुलाखोरी आणि पठार भागातील अनेक प्रश्न आपण हे सोडवलेले आहेत आणि आम्हाला एक वेगळ्या परंपरेचा वारसा आहे की स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात तथा दादा, मी ज्यावेळेला कॉलेजला आलो त्यावेळेला त्यांनी मला एक पत्र दिलं होतं की कॉलेज करून कमवा, शिकायमध्ये काम कर तर तुला त्या पैशाचं मूल्य कळेल। आणि त्यांचं एक अजून पत्र माझ्याकडे आहे की त्यांनी नवाकाळच्या निवडणूक पत्र लिहिलं होतं। तर या कुटुंबाचा आमच्या फार ऋण आहे आणि या ऋणातून आम्ही कधी उतरायला होणार नाही। या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, 7 फेब्रुवारी रोजी आपला वाढदिवस आहे। आनंदाच्या डोही आनंद तरंग असा आजचा प्रसंग आहे आणि त्या वाढदिवसानिमित्तानं महसूल मंत्री म्हणून तमाम महाराष्ट्र जनतेला आपण काय संदेश द्याल? महाराष्ट्रातली सर्व जनता कठीण काळातून, शेतकरी वर्ग प्रामुख्याने कठीण परिस्थितीतून जातो आहे। आमचं सरकार त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहे। कर्जमुक्ती करता सुद्धा निर्णय आम्ही घेतलेले आहेत। शहरातली परिस्थिती सुद्धा कठीण आहे, खरं आहे की कारखानदारी बंद पडते आहे, बेरोजगारी वाढते आहे, व्यापार धंदा सुद्धा कमी होतो आहे। आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये दुर्दैवानं केंद्र सरकारने जशा पद्धतीचे धोरण पाहिजे ते नाही, ते फक्त माणसामध्ये भेद निर्माण करून मताची पोळी कशी भासता येईल याच्यावर ते विचार करतायत। या सगळ्या परिस्थितीला आम्हाला सामोरं जायचं आहे। जनतेला एवढंच आव्हान करेल की शेवटी आपली लोकशाही टिकली पाहिजे, लोकशाहीची जी मूलभूत तत्व आहे त्यांचं रक्षण झालं पाहिजे, त्या पद्धतीनं हा देश पुढे गेला पाहिजे। याकरता आपल्या सर्वांना मात्र कटिबद्ध राहायचं आहे। प्रश्न असतील, संकट आहे, कठीण काळ आहे, परंतु मूलभूत तत्वाशी तडजोड नाही हे आपल्याला कायम करावं लागणार आहे। वाढदिवस हा तर वर्षातून येणारी गोष्ट आहे, फार महत्त्व मला वाटत नाही, परंतु आपण सगळ्यांनी मिळून या देशाची लोकशाही आणि मूलभूत तत्व जपण्याचं काम करावं लागेल। आमचा मुलगा बजरंग रावकेने जवळजवळ 13 वर्ष एअरलाईन्समध्ये काम केलं आणि त्यांनी ते ठरवलं की आता व्यवसायामध्ये गरुड भरायला घ्यायची। त्यांनी सुद्धा प्रेस काढलेला आहे आणि त्याला राजकीय आणि पॉलिटिक्स याच्यामध्ये चळवळीमध्ये फार इंटरेस्ट असल्यामुळं त्यांनी ती नोकरी सोडलेली आहे, परंतु व्यवसायामध्ये त्यांनी चांगली भरायला घेतलेली आहे। तर साहेब, महत्त्वाचं असं आहे की हा मुलगा आम्ही तुमच्या स्वाधीन करू, राजकीय आणि पॉलिटिकल चळवळीमध्ये तुम्हाला जे काय असेल तुम्ही घडवा।
या ठिकाणी आपण आम्हाला मुलाखत दिली. निमित्त आपल्या वाढदिवसाचे केलेल्या कार्याच्या गौरवाचे, घडो आपल्या निरंतर कल्याण आम जनतेचे, हेच अधिष्ठितन आम्हा सर्वांचे. धन्यवाद.